विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। माझा काही अनुभव तुमच्याशी मला शेअर करायचा आहे। जेव्हा मी 9th स्टँडर्डची ना फायनल एक्झाम दिली, म्हणजे वार्षिक परीक्षा आम्ही म्हणायचो, तेव्हा मला अतिशय दुःख झालं होतं। का माहिती आहे का, लक्षात घ्या, कारण मला असं कळालं होतं की माझ्या वडिलांनी माझ्यासाठी पुण्यातलं पीजो क्लासेस, त्या काळी तो खूप फेमस होता, इथं वॅकेशन बॅचला ॲडमिशन घेतलंय। माझ्या सगळ्या मित्रांनी आहे तिथंच क्लासेस जॉईन केले होते। त्यावेळेस मी कवठे महांकाळ या गावी होतो। हे गाव सांगली जिल्ह्यात आहे, लक्षात घ्या, तालुक्याचा ठिकाण आहे कवठे महांकाळ। ठीक आहे, मेन पॉइंट काय, माझे सगळे मित्र तिथंच आहेत कवठे महांकाळमध्ये। आमचा जो फेवरेट क्लास होता तिथंच ते आहेत, आणि मला मात्र वडिलांनी पीजो क्लासेसला पुण्याला पाठवलं। याच्यामुळे मी दुःखी होतो। दुसरं दुःख एवढं होतं की एक दिवस पण सुट्टी नाही, लगेच वॅकेशन, सुट्टी संपली। 8वी पर्यंत कसं होतं की महिना दीड महिन्याची सुट्टी असायचीच। शेवटचा पेपर झाला की त्या दिवशीच मी गावी जायचो आणि एन्जॉय। आमच्या गावाला नदी आहे, ओढे आहे, ठीक आहे, एन्जॉय म्हणजे तुम्ही विचारूच नका, एवढी करमणूक असायची। ठीक आहे, मग मी काय ठरवलं बघा की 10वी तर खूप अभ्यास करावा लागला होता। ठीक आहे, सगळीकडून प्रेशर आलं होतं। एक वेळ तर अशी यायची की पाहुणे आले की मी कुठेतरी लपून बसायचो, कारण जे पाहुणे जे स्वतः 10वी पास नाहीये, ज्यांचं शिक्षण नाहीये, ते पण लेक्चर द्यायचे। 10वीचं वर्ष आहे, महत्वाचं वर्ष आहे, अभ्यास केला पाहिजे, व्यवस्थित अभ्यास कर, हे शेवटचं वर्ष आहे, 1 वर्षभर अभ्यास करायचा, पुढं लाईफ एकदम सेट। कंटाळा आला होता मला 10वीत। पण 10वीत ना आमच्या वेळेस ना हिंदीचा पेपर शेवटी असायचा। ओके, माझं संस्कृत नव्हतं, लक्षात घ्या। हिंदीचा पेपर झाला की मला अजून आठवतं की मी ठरलो होतं आता फुल 3.5 महिने एन्जॉय करायचो। हा, 3.5 महिने आमच्या वेळेस ना गडबड नव्हती 11th स्टँडर्डला। ठीक आहे, आत्ताच्या मुलांच्या नशिबात ते पण नाहीये, लगेच 10वी झाले की लगेच एप्रिलमध्येच क्लासेस सुरू होतात, लक्षात घ्या। कोविडमुळे थोडासा चेंज झालंय, पण दरवेळेस ना अकॅडमीज एप्रिलमध्ये सुरू होतात, रिझल्टची वाट कोण आता बघत नाही। आमच्या वेळेस तसं नव्हतं, रिझल्ट पर्यंत रिलॅक्स, निवांत। ठीक आहे, मग 3.5 महिने एन्जॉय करायचं ठरवलं होतं, केला पण एन्जॉय, लक्षात घ्या। रिझल्टचं काहीच टेन्शन नव्हतं, 10वीचा रिझल्ट होता, चांगला लागणारच होता रिझल्ट, लक्षात घ्या। ओके, चांगला स्कोर होणारच होता। तसंच झालं, 10वीला खूप चांगले मार्क पडले, 82% पडले, पण त्या काळात ते ठीकठाक होते, लक्षात घ्या। सगळेच खुश, पप्पा खुश, पाहुणे ते बी खुश, चला ठीक आहे। मेन पॉइंट काय, अजून 11वी सायन्सचं महत्व कळालंच नव्हतं, लक्षात घ्या। अजून मी हवेतच होतो म्हणूया आपण। गावाकडे रिझल्ट घेऊन गेलो, तिथं सगळ्यांनी कौतुक केलं, ठीक आहे, सगळ्यात जास्त मार्क पडले होते म्हणूया आपण। गावात 82% नव्हते त्या वर्षी कोणाला म्हणूया आपण, म्हणजे मीच हुशार। ओके, कौतुक तर होतच होतं। पुन्हा आम्ही काय केलं, ठीक आहे, सायन्सला तर ऑब्व्हियसली ॲडमिशन घेणारच होतो। बायोलॉजी म्हणलं की मला कोणीतरी सांगितलं ते बेडूक चिरायचं असतो, ती पाल असतं, ते झुरळ असतं, त्याचं आतडं बाहेर, मी ते ऐकून म्हटलं मला बायोलॉजी नको, मग इलेक्ट्रॉनिक्सला घेतलं। इलेक्ट्रॉनिक्स काय आवड नव्हती बरं का, लक्षात घ्या। पहिली गोष्ट म्हणजे ना आवड काय ते कळालं पण नव्हतं। ठीक आहे, आता 11वीचं जसं कॉलेज सुरू होणार होतं, थोडंफार तणाव आला मला। ओके, जाऊ दे म्हणलं, जमेल। त्यात काही पाहुण्यांनी काय सांगायला सुरुवात केली की मराठी मीडियम मधून इंग्लिश मीडियम, पहिले 6 महिने काय कळणार नाही, कळणार नाही, कळणार नाही। प्रत्येकजण तेच की तुला 6 महिने काय कळणार नाही, मदत करायला कोण तयार नाही। पण हे डायलॉग मात्र खूप ऐकले त्या काळात, लक्षात घ्या। पण खरोखर जेव्हा पहिल्या दिवशी कॉलेजमध्ये गेलो मी, त्या सरांनी जेव्हा शिकवायला सुरुवात केली फळ्यावर, तेव्हा मी रिअलाइज केलं की बाबा हे आपल्याला काय कळत नाही, कारण पाठांतराशिवाय काय केलंच नव्हतं, लक्षात घ्या। प्रश्न उत्तरांचं पण पाठांतर, मी तर सांगू का निबंध पण काय पाठ करून ठेवले होते। हा, त्या काळात सगळ्यांचा तोच प्रकार असायचा। त्यामुळं त्या पहिल्या लेक्चरच्या सरांनी काय शिकवलं ते कळालं नाही, शेजारच्या मुलाला पण काय कळालं नव्हतंच। ओके, म्हणजे असं जाणीव झाली काहीतरी गडबड आहे। ओके, तरी रिलॅक्स होतो अजून, काळजी भीती काय वाटली नव्हती, लक्षात घ्या। त्याच्यानंतर दुसरे शिक्षक आले तसंच, तिसरे आले, दिवसभर तसंच, मुलं आपली कुजबूज दंगा सगळं तेच चाललं होतं। ठीक आहे, उत्सुकता होती, सगळं नवीन नवीन होतं म्हणूया आपण। पण त्याच्यानंतर बाळांनो क्लासेस जॉईन केले, तिथं मात्र कळालं की प्रचंड हुशार मुलं आहेत आपल्या क्लासमध्ये, वर्गात, त्यांना सगळंच ऑलरेडी येतंय, ते इंग्लिशमध्ये एक्सपर्ट आहेत। आपल्याला इंग्लिशमधलं अगोदर काय कळलं ना, वर्टायसेस म्हणजे काय मला कळलं नाही, रेशोचं स्पेलिंग आलं नाही, टेम्परेचरचं स्पेलिंग तर भयानक वाटलं, अवघड वाटत गेलं पुन्हा। ठीक आहे, तरी प्रयत्न करायला पाहिजे होते ना, नाही झाले माझ्याकडून, रिलॅक्सच होतो। पण जेव्हा फर्स्ट युनिट टेस्ट आली ना, तेव्हा माझ्या लक्षात आलं की आपला काहीच स्कोर चांगला होणार नाहीये, आणि तसंच झालं। का, कारण त्या काळात खरं सांगू का बाळांनो, यूट्यूब नव्हतं,
गुगल नव्हतं, लक्षात घ्या. कुठलीच अशी गोष्ट नव्हती की क्विक लगेच. आणि काय टेक्स्टबुक शिवाय आम्हाला कुठलं काय मिळालं होतं? काही नव्हतं मिळालं. बरं, पालकांकडून एवढी हेल्प होत नाही बाळांनो. आज देखील पालक मुलांना अभ्यासात काय मदत करत नाहीत, ते हात झटकून मोकळे होतात. आमच्या वेळेस वेगळं होतं, तुझं वेगळं आहे, तुझं तू कर, असंच 99% पालक म्हणतात. ठीक आहे. बरं, आता एवढं कौतुक झालंय, एवढा हुशार विद्यार्थी मी, मग येत नाहीये कुठल्या तोंडानं घरी सांगायचं, अशी अवस्था झाली होती. मेन पॉईंट काय माहिती आहे का? त्यावेळेस मला कुणीतरी मिळालं पाहिजे होतं, ठीक आहे, की ज्याने मला सांगायला पाहिजे होतं की हे इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहेत, या टॉपिकमधला हा पॉईंट इम्पॉर्टंट आहे, किंवा हे लास्ट प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत. काही मिळालंच नाही रे बाळांनो, काही मिळालं नाही. पण मी तुम्हाला रिक्वेस्ट करतोय, मी आहे तुमच्यासाठी. मोस्टली हा व्हिडिओ मी 11th स्टँडर्डच्या मुलांसाठीच बनवला, लक्षात घ्या. कारण मला बरेचसे कॉमेंट्स तसे आले की आम्हाला पण डेली टार्गेट द्या. तर मी ठरवलंय काय ते लक्षात घ्या, की रोज 12:30 वाजता तुम्हाला डेली टार्गेट दिले जाईल. ते मी दिलेले प्रश्न तुम्ही कराच बाळांनो. मी तुम्हाला सांगू का, मी जेव्हा 11th स्टँडर्डला होतो तेव्हाच्या युनिट टेस्टमध्ये एक प्रश्न असायचा, डिफाईन युनिट अँड रिक्वायरमेंट्स ऑफ अ गुड युनिट. बघा काय प्रश्न होता, डिफाईन युनिट अँड रिक्वायरमेंट्स ऑफ अ गुड युनिट. मी तुम्हाला सांगतो, 11th स्टँडर्डचा कोणताही क्वेश्चन पेपर घ्या ज्यात मेजरमेंट हा सिलेबसमध्ये पॉईंट पाहिजे, लक्षात घ्या, धडा पाहिजे, त्यात हा क्वेश्चन विचारला जातोच. डिफाईन युनिट, रिक्वायरमेंट्स ऑफ गुड युनिट, झाले की 3 मार्क फायनल. ओके. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे जर मेजरमेंट असेल तर डायमेन्शन्स विचारल्याच जाणार आहेत, लक्षात घ्या, डायमेन्शन्स विचारल्या जाणारच आहेत. करा ना, मग पुन्हा 3 मार्क फिक्स झाले. म्हणजे असा आपण अभ्यास करत गेलो. IMP क्वेश्चन्स कुठले आहेत ते बघा, डिटेल स्टडी करा तुम्ही. पण आता एक्झाम जवळ आली, 11th स्टँडर्डची युनिट टेस्ट आहे, 12th सेमेस्टर आहे. मग या आठवड्यात माझं टार्गेट आहे की जास्तीत जास्त IMP क्वेश्चन्स मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. समजा रेडॉक्स रिॲक्शन सारखा टॉपिक असेल केमिस्ट्रीमधलं, तर त्याच्यामध्ये ना ऑक्सिडेशन नंबर फाइंड आउट करा, 3 मार्काला कंपल्सरी असणार आहे. रिॲक्शन बॅलन्स करा, हा प्रश्न पण असणार आहे. ओके. जर ॲटॉमिक स्ट्रक्चरशी रिलेटेड टॉपिक तो असेल तर क्वांटम नंबर्स त्याच्याशी प्रश्न असणारच आहेत, लक्षात घ्या. ऑफ बाउ प्रिन्सिपल नुसार इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन पण विचारतील तुम्हाला. मग हे असे बरेचसे प्रश्न आहेत जे इझी आहेत, जे एक्झामसाठी IMP आहेत, हे मी तुम्हाला आता प्रोव्हाइड करणार आहे. माझा अनुभव सांगत सांगत मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगत गेलोय. पण मी तुम्हाला सांगू का, माझं चुकलं कुठं, मी तुम्हाला सांगतो. मी घाबरलो, हा येत नाही, भीती निर्माण केली मी स्वतःच्या मनात, ठीक आहे, पण एफर्ट्स नाही लावले. मी कबूल करतोय, मी एफर्ट्स नाही लावले. मी एफर्ट्स घ्यायला पाहिजे होते, मी ठरवायला पाहिजे होतं, नाही मी करणार, मी शिक्षकांची हेल्प घ्यायला पाहिजे होती. पण दुर्दैवानं मला सांगताना थोडंसं वाईट वाटतंय की शिक्षकांनी पण बऱ्याच ठिकाणी काय होतं सांगतो, लक्षात घ्या, की विनाकारण विद्यार्थ्यांचा इन्सल्ट केला जातो. मग त्यातून काय होतं की पुन्हा डाऊट्स घेऊन जायची हिंमत होत नाही. ओके. तरी मी तुम्हाला सांगतो, मी एकटा नाही आहे तुमच्या मदतीला. दिनेश सर आहेत. दिनेश सरांच्या चॅनलवरती मॅथ्स तुम्हाला सगळं मिळणार आहे, तुमचे सगळे टॉपिक तिथं आहेत. फिजिक्स ज्ञान मुकेश नायक सर आहेत, ठीक आहे, जगदीश वाघ सर आहेत, निशांत पटवर्धन सर आहेत. त्यांच्या चॅनलवरती 11चा कंटेंट नाही आहे, पण लवकरच त्यांनी सुरू करावा असं मला वाटतंय. ओके. केलाच पाहिजे त्यांनी, लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला CET साठी 11 किंवा स्टेट बोर्डचं म्हणूया आपण, भरपूर चॅनल अवेलेबल आहेत बाळांनो, त्याचा फायदा करून घ्या. तुम्ही नुसतं न्यूजसाठी यूट्यूबचा वापर करू नका. यूट्यूब हा एक ग्रेट प्लॅटफॉर्म आहे, लक्षात घ्या. मी तुम्हाला सांगू का, अगदी प्रामाणिकपणे सांगतो, आज मला बॅचमध्ये क्रोमोटोग्राफी शिकवायचं आहे, तुम्हाला माहित आहे ते, ठीक आहे, केमिस्ट्रीमध्ये आहे, लक्षात घ्या, 11वीचा टॉपिक आहे. हा मी यूट्यूबवरचे 2-3 लेक्चर्स बघितले, 10-10 मिनिटाचे लेक्चर्स होते बरं का बाळांनो, ठीक आहे. आता बघा, मी तुम्हाला सांगतो, मला अभ्यास करावाच लागतो. म्हणजे जेव्हा एखादं लेक्चर घ्यायचं असतं तर मी अभ्यास करतो, मी प्रामाणिकपणे सांगतो. माझं असं नाही आहे की काहीच न करता मी डायरेक्ट शिकवायला सुरुवात करतो, नाही, मला स्टडी करावा लागतोच, ठीक आहे. अगदी प्रामाणिकपणे सांगायचं म्हणलं ना बाळांनो, जेव्हा 10वी नंतर मला ना अभ्यास आवडायचंच बंद झालं होतं. ओके. आता मला रोज करावा लागतोय, ठीक आहे. मी लवकर उठायची सवय नव्हतीच मला कधी, मी खूप उशिरा उठायचो. आता मला पहाटे 4-5लाच उठावं लागतंय. म्हणजे महत्त्वाचा मुद्दा काय बरं का, लक्षात घ्या, ज्या गोष्टी मी टाळल्या होत्या त्या मला कराव्या लागत आहेत. मी तुम्हाला सांगतो, कुठल्याही गोष्टीचं ना असे हे करून देऊ नका बरं का. म्हणजे मी बदललो, तुम्ही पण बदलू शकतायच. 11th स्टँडर्डच्या मुलांना आता शेवटच्या 1-2 मिनिटात रिक्वेस्ट काय करतोय बघा, ही एक्झाम ना सिरियसली घ्या. ओके. आणि सुरुवातीला सांगायला पाहिजे नेहमी असं मला वाटतं की तुम्ही आपलं चॅनल जास्तीत जास्त मुलांबरोबर शेअर करा. म्हणजे जेव्हा मी 12:30 वाजता तुम्हाला व्हिडिओ प्रोव्हाइड करेन आजचा पहिला,
एखादा टॉपिक घेईन मी आणि त्याचे IMP क्वेश्चन्स तुम्हाला प्रोव्हाइड करेन. तर तो व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त 11th स्टँडर्ड तुमचे ग्रुप असतात, व्हॉट्सअप ग्रुप असतात, इंस्टाग्रामवरती तुम्ही शेअर करा ना. ओके, मला आणखीन आभार मानायचे व्हिडिओच्या शेवटी. कोल्हापूरच्या एकाच व्हिजिटमध्ये 500 ते 600 सबस्क्रायबर वाढले. त्या सगळ्या मुलांचे मी आभार मानतोय. तुमचे पण आभार आहेतच, तुमचा सपोर्ट आहे म्हणून तेवढे व्हिडिओ मी तयार करतोय. सबस्क्रायबर वाढतायत, लाईक भरपूर आहेत, म्हणजे ऑलमोस्ट ना 97% पेक्षा जास्त लाईक्स आहेत. ओके, आता 3% डिसलाईक असणारच ना, कारण माझ्या मताशी सगळे सहमत होणारच नाहीयेत. मी प्रत्येक व्हिडिओ सांगतो की सगळेच माझ्या मताशी सहमत असतीलच असं काही नाही आहे. ओके, पण माझा एक प्रामाणिक प्रयत्न असणार आहे. ओके, मग 11th स्टँडर्डच्या मुलांना पण आम्ही आता IMP क्वेश्चन द्यायला प्रोव्हाइड करतोय. मग तुमचा कोण आता मोठी मुलं पण आहे जे सिनियर आहेत ते तर व्हिडिओ बघतातच, म्हणजे 8ची स्ट्रॅटेजी काही पालक पण बघतात, लक्षात घ्या, त्यांचे पण मी आभार मानतोय. फक्त काय होतं की केलं पाहिजे, सगळं आम्ही प्रोव्हाइड करतोय, तुम्ही केलं पाहिजे हे लक्षात घ्या. परीक्षेत कुठलाही गैरप्रकार करू नका, प्रामाणिकपणे सगळ्या गोष्टी करा, प्रामाणिकपणे आपण वागलो तरच यश मिळतं. ओके, मग ऑल द बेस्ट, धन्यवाद.